पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचा शैक्षणिक गुणवत्ता विकास घडवून आणण्याचं व्यापक उद्दिष्ट समोर ठेवून 2019 ते 2023 या 4 वर्षांच्या कालावधीत ज्ञानप्रबोधिनीच्या शैक्षणिक उपक्रम संशोधिकेतर्फे विकास मित्र हा प्रकल्प राबवण्यात आला। बजाज ऑटो लिमिटेड या कंपनीचं अर्थसहाय्य या प्रकल्पाला लाभलं। मग शैक्षणिक गुणवत्ता विकास करायचा असेल तर विद्यार्थ्यांच्याच बरोबर त्यांच्या शिक्षणावर प्रभाव टाकणाऱ्या सर्व घटकांचा विचार या प्रकल्पाच्या रचनेमध्ये केला गेला। त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षक, पालक, शाळा समितीमधले सर्व सदस्य, तालुका स्तरावरचे अधिकारी असा सगळ्याचा विचार करून या प्रकल्पाची रचना केली गेली। वेल्हे तालुक्यातील 51 शाळांमधील 2000 विद्यार्थी या प्रकल्पात सहभागी झाले। या सर्वच विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येणाऱ्या साप्ताहिक विकासिकांमधून वाचन, लेखन, निरीक्षण, प्रश्न विचारणं इत्यादी अभ्यास कौशल्यांचं, त्याचप्रमाणे परिस्थिती ज्ञान, संवाद, संभाषण, हस्तकला, आर्थिक साक्षरता इत्यादी जीवन कौशल्यांचं प्रशिक्षण नियमितपणे देण्यात आलं। या विकासिका घेण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली ती शिक्षण दूतांनी। बाहेरनं कोणीतरी येऊन हा विकास साधायचा प्रयत्न केला तर ते तात्पुरत्या स्वरूपाचा विकास होईल आणि मग त्यासाठीच मदतीला सगळे धावून आले ते सगळे हे मित्रमंडळी, म्हणजेच त्या ठिकाणची, त्या गावातली, त्या पंचक्रोशीमधले युवक युवती। त्यांनी सगळ्यांनी प्रशिक्षण घेऊन आपल्याच गावातल्या मुलामुलींना वेगळ्या प्रकारचं शिक्षण देण्यासाठी, त्यांचा आत्मविश्वास वाढण्यासाठी जी मदत केली ते सगळं ह्या विकास मित्र प्रकल्पाच्या निमित्ताने साध्य झालं। त्यामुळे मित्रांनीच केलेला विकास असा हा विकास मित्र प्रकल्प। प्रकल्पातील आशय विद्यार्थ्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याच्या आणि अध्यापनाची कौशल्य वाढवण्याच्या हेतून तर शिक्षण दूतांना वेळोवेळी प्रशिक्षण दिलं गेलंच, पण त्या पलीकडे जाऊन त्यांच्याही व्यक्तिमत्व विकासाला पूरक ठरतील अशा अनेक विषयांचा समावेश या प्रशिक्षणांमध्ये केला गेला। हे सगळं प्रशिक्षण झाल्यानंतर एक तासिका घ्यायची होती मला, तर मी माझ्या गावामध्ये एक तासिका घेतली। ती तासिका घेतल्यानंतर म्हणजे गेल्यावर मला जसं खूप छान वाटलं। मी शिकवल्यावर अरे बाबा मला खूप येतंय, म्हणजे चांगलं शिकवायला येतंय मला। खूप चांगल्या गोष्टी मला या प्रकल्पाच्या माध्यमातून शिकता आलेल्या आहेत। जसं करून स्टेज डेअरिंग वाढलं आहे आणि मोठ्या व्यक्तीशी कसं बोलावं किंवा समोरच्या व्यक्तीशी कसं बोलावं ह्या सगळ्या गोष्टींचा मला चांगल्या प्रकारे अंदाज आला। ह्या कौशल्यांमुळे मी माझ्यातही खूप बदल झालेला आहे। शाळेत गेल्यावर शिक्षकांगत काम करायचे म्हटल्यावर असं वाटलं शिक्षण कमी आहे। त्यानंतर आता मी म्हणजे पदवीची परीक्षा देते, आता पुढे शिक्षण चालू ठेवले। या प्रकल्पाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे प्रज्ञा विकास कार्यक्रम। तालुक्यातल्या प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती परीक्षांसाठी या विद्यार्थ्यांची विशेष तयारी व्हावी, अशा स्पर्धात्मक परीक्षांना सामोरं जाण्यातून त्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि त्याचप्रमाणे त्यांच्यातील नेतृत्व गुणांना चालना मिळावी या उद्देशांनी निवडक विद्यार्थ्यांसाठी दर 15 दिवसातून एकदा असा हा कार्यक्रम राबवण्यात आला। आता हे 150 विद्यार्थी एकाच वेळी एका ठिकाणी आणणं हा एक खूप मोठा व्याप पहिल्या दिवशी वाटला होता। म्हणजे पहिल्या वेळी जेव्हा प्रज्ञा विकास झालं तेव्हा अशा 15 गाड्या लाईनीने लागल्यात आणि त्या प्रत्येक गाडीत 10-10 विद्यार्थी आहेत आणि ते त्यांच्या आतल्या दुर्गम गावांमध्ये सुद्धा जात आहेत। अशा प्रकारचा पहिला प्रज्ञा विकास कार्यक्रम झाला। आत्ता यावर्षी जी म्हणजे चौथ्या वर्षी जी 8वीमध्ये आलेली मुलं आहेत ती 5वीपासून आपल्यासोबत आहेत आणि या मुलांसाठी गेल्या 4 वर्षांमध्ये नुसतं त्यांना अकॅडमिकमधले इनपुट न देता त्यांना सामाजिक जाणीव संवर्धन असेल, नेतृत्व संवर्धन असेल, असे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे इनपुट्स हे आपण देत आहोत। प्रबोधिनीपणाच्या सुद्धा काही गोष्टी त्यांना शिकवल्या पाहिजेत। अशा याच्यातून ते आले की दर शनिवारची त्यांची प्रार्थना, पद्य, नमस्ते, भोजन करण्याची आधीचा भोजन मंत्र, अगदी चपला रांगेत लावण्यापासूनच्या छोट्या गोष्टी त्यांना शिकवल्या गेल्या आणि याचा वेगळा परिणाम त्या मुलांवर नक्की दिसून येत आहे। शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आम्ही दरवर्षी विद्यार्थी बसवत होतो। विद्यार्थी कुठल्याच वर्षी आमचे पास होत नव्हते। आम्ही विद्यार्थी बसवायचो, आमचं कुठंतरी काय कमी पडत असेल किंवा टीचिंगमुळे आम्हाला फारसा वेळ तिथं देता येत नसेल त्यामुळे आमचे विद्यार्थी मागं पडत होते। शिष्यवृत्तीसाठी सुद्धा एक फार मोठी मदत आम्हाला त्यांची झालेली आहे आणि त्यांचा फल म्हणजे यावर्षी आमचे 5वीचे 5 विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्र झालेले आहेत। हे सगळं सुरळीतपणे चालू असतानाच 2020 साली कोरोनाचं संकट आलं।
शाळा बंद झाल्या त्यामुळे विद्यार्थ्यांशी संपर्क तुटला आणि त्यांचं ऑनलाईनही काही घेणं शक्य नव्हतं, कारण ग्रामीण भागामध्ये रेंजच नसायची मोबाईलला. शहरासारख्या ठिकाणी ऑनलाईन शिक्षण शक्य होतं, परंतु आमच्यासारख्या दुर्गम भागामध्ये मात्र ऑनलाईन शिक्षण घेणं शक्य नव्हतं, कारण आमच्या शाळेमध्ये नेटवर्कच नाही. फोन लागतही नाहीत, येतही नाही, जातही नाही आणि नेट कुठलंच चालत नाही. मग ह्या मुलांसाठी काय करता येईल असा विचार करत असताना ह्या मुलांसाठी कृतीपुस्तिका तयार करूयात असं थोडंसं विचार डोक्यात आला सगळ्यांच्या. एक कृतीपुस्तिका तयार करायची तर किती बारीक सारीक गोष्टींचा विचार करायला लागतो. प्रथम आराखडा तयार करावा लागला, मग कोणते सरावपाठ मुलांना द्यायचे, मग ते त्यांना स्वतः वाचून त्यांना करता येतील का, ह्याही गोष्टींचा विचार करायला लागला. आणि नंतर आपण त्याच भागातल्या तिथेच राहणाऱ्या मुली शोधल्या त्या गावागावातून आणि एक 10-12 मुलांना घराजवळच्या गोळा करायच्या आणि तिच्या घरीच तिने मग तो वर्ग सुरू केला आणि त्यांच्याकडनं त्या कृतीपुस्तिका सोडवून घेतल्या. मग एवढी मुलं आपल्याकडे येणार गावातली, मग आपण त्यांना कुठं बसवायचं? गावातल्या सरपंचांशी बोलून मंदिरं किंवा सभागृह किंवा शाळेचा वरंडा घेण्यापासून म्हणजे सगळं असं एक मॅनेज करून स्वतः हे करून आम्ही त्यावेळेस विकास मित्रच्या ज्या विकासिका आहेत त्या गाव पातळीवर सुरू केल्या होत्या. आपण हे वर्ग आठवड्यातनं 3 वेळा घेत होतो, त्यामुळे त्यांचा तो भरपूर असा सराव झाला. आणि कोरोनाच्या नंतर जेव्हा शाळा सुरू झाली तेव्हा जी ह्या वर्गाला येत नव्हती ती मुलं आणि जी येत होती ती मुलं ह्यांच्यामध्ये बराच फरक शिक्षकांना जाणवायला लागला. यथावकाश निर्बंध कमी झाल्यावर जसजशा शाळा सुरू झाल्या तसा प्रकल्पानेही पुन्हा वेग घेतला. नियमित उपक्रमांसोबतच विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांवरील नाविन्यपूर्ण स्पर्धा घेण्यात आल्या. विशेष उपक्रमांतर्गत ज्ञानप्रबोधिनी प्रशालेतील इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी प्रकल्पातील सर्व प्राथमिक शाळांमध्ये जाऊन विज्ञान कार्यशाळा घेतल्या, तर प्रज्ञा विकास कार्यक्रमात सहभागी झालेल्या मुलांनी पुण्यात येऊन प्रबोधिनीत राहून 3 दिवसांच्या निवासी शिबिराचा अनुभव घेतला. प्रकल्पाच्या सुरुवातीपासूनच सर्व शाळांमधील शिक्षकांचा त्यात सक्रिय सहभाग मिळवण्यासाठी तसंच अध्यापनाची नवीन तंत्र त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शिक्षक प्रशिक्षण कार्यशाळांचं आयोजन दरवर्षी 3 वेळा केलं गेलं. आम्ही अध्यापकांच्यासाठी जे प्रशिक्षणं घेतलेली होती तर त्या प्रशिक्षणाचा सुद्धा इतका अध्यापकांना उपयोग झालेला आहे की खूप अध्यापकांनी बोलून दाखवले की सर आम्ही ज्यावेळेला शिकत होतो तेव्हाचं आणि आत्ताचं याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे आणि तुम्ही आत्ता जे घेत आहात त्याचा आम्हाला खूप उपयोग होतो आहे. याच्याबरोबर जे साहित्य आम्ही विकास मित्र प्रकल्पाच्या अंतर्गत शाळांना विद्यार्थ्यांना दिलेलं आहे त्याचा वापर अनेक पद्धतीने शाळांमध्ये करताना दिसलेला आहे. छोट्या छोट्या ज्या कथा आहेत त्या लॅमिनेशन करून शाळेला दिल्या आणि विशेष म्हणजे त्या ज्या कथा आहेत त्या इतर थोर व्यक्तींच्या नसून वेल्हे भागामध्येच राहणारी जी लोक आहेत त्यांच्या रिलेटेडच त्या कथा त्यांनी मुलांना दिल्या. मग आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागातले जे लोक आहेत त्यांच्याविषयी ज्या कथा आहेत त्या मुलांना वाचण्याची मुलांना वाचण्याची उत्सुकता निर्माण झाली आणि मुलं त्या छान प्रकारे वाचू लागली. शिक्षणाच्या सर्वच आयामांचा विचार करून एकाच वेळी अनेक घटकांसाठी सखोल काम झाल्यामुळे विकास मित्र प्रकल्पाचे सकारात्मक परिणाम विविध पातळ्यांवर जाणवत आहेत. प्रकल्पाची परिणामकारकता तपासण्यासाठी सुरुवातीपासूनच विद्यार्थ्यांच्या मानसशास्त्रीय आणि बौद्धिक चाचण्याही घेण्यात येत होत्या. या चाचण्यांच्या निष्कर्षांमधून देखील प्रकल्पाचं फलित शास्त्रीय पद्धतीने समोर आलं आहे. इथे बुद्धीला चालना मिळेल असं शिकवलं जातं. इथे ना खूप अभ्यास छान घेतला जातो. अभ्यास जे आम्हाला येत नाही ना ते खूप छान पद्धतीने शिकवलं जातं. आम्हाला इथे प्रयोग, वेगवेगळे अभ्यास, वेगवेगळे खेळ, शिष्यवृत्तीचे व इथे वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यास शिकवला जातो. मला गणित हा विषय खूप कच्चा वाटत होता, पण इकडे आल्यापासून मला गणित हा विषय खूप सोपा वाटायला लागला आहे. संपूर्ण तालुक्यावर प्रभाव पाडू शकेल असं या प्रकल्पाचं काम नक्कीच झालंय. प्रकल्पाच्या रचना बसल्यात. आणखीन काही वर्ष सातत्याने अशा प्रकारचं काम चालू राहिलं तर त्याचे परिणाम नक्की जास्ती चांगल्या प्रकारे दिसू लागतील, बाहेरच्या लोकांना जाणवतील. एवढा विकास या सगळ्या शैक्षणिक गुणवत्तेचा नक्की होऊ शकेल असा विश्वास वाटतो.